हाय हॅलो एस एम क्रिएटर्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण रेसिपी बघूयात. इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत. यांना आपण इथे बघू शकता. हे मूग मी आता निवडून आणि असे छान भाजून घेणार आहे तव्यावर. भाजून झाले की आपण त्याला भाजून घेतले आपण आणि मिक्सरला हे मूग मी निवडून आणि तव्यावर भाजून घेतले आणि कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने 2-3 शिट्ट्या करून घेतल्या आणि शिजवून घेतले. इथे मी लसूण ठेचून घेतलेलं आहे. 3-4 शिट्ट्या मी होऊ दिल्या. आता हे बघा आपले मूग असे छान मी भाजून शिजायला टाकले होते. असे छान आपले मूग शिजून झालेले आहेत. इथे बघू शकता. आता आपण याला घोटून घेणार आहे. थोडं रवीने घोटून घ्यायचे किंवा चमच्याने. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. इथे मी ह्या छोट्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. याच्यात 2 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. इथे मी लाल तिखट, मसाला, हळद आणि धना पावडर घेतलेली आहे. इथे लाल तिखट 1.5 चमचा घेतलेला आहे आणि अंबारी मसाला 1.5 चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी धना पावडर घेतलेली आहे. इथे आता हे डाळीला मी असं छान असं ह्या मूग आपण शिजवून घेतलेले होते. त्या मुगाला आपण असं छान घोटून घ्यायचे रवीच्या साह्याने. इथे मी लसूण पण ठेचून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. चला आता आपण तो तेल टाकून घेऊया. मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता जिरे आणि मोहरी आपण टाकून घेणार आहोत, अर्धा चमचा. इथे बघू शकता आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. आता आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे तडतडून झाले की आपण कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. मी आता लसूण टाकून घेणार आहे. असा आपला छान तळून झालेला आहे. तेलात लसूण आपला असं छान लाल झालेला आहे. तर आता आपण हे मसाले सगळे टाकून घ्यायचे. इथे बघू शकते अशा पद्धतीने. आणि आता आपण याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपण हे लसूण ठेचलेलं पाणी थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आणि याला एकत्र थोडंसं पाणी टाकल्यानंतर थोडं शिजू द्यायचं आहे आपल्याला. थोडी उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता आपल्या मसाल्याला छान उकळलेलं आहे, छान तेल सुटलेलं आहे अशा पद्धतीने. तर आता आपण हे मूग शिजवलेले आणि घोटून घेतलेले मूग आपण याच्यात आता टाकून घ्यायचे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने. आणि याला पण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त पातळ किंवा कोरडी कशी लागते त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. जेवढे घट्ट ठेवायचे त्याप्रमाणे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता या भाजीमध्ये. मी ते 1 तांबे टाकून घेतलेला आहे. मी शिजायलाच टाकलेलं होतं जास्त पाणी, त्याच्यामुळे मी आता 1 ग्लासच पाणी टाकून घेणार आहे थोडी पातळ करायसाठी. मी याच्यातच अर्धा ग्लास पाणी घेऊन आणि हे थोडं पाणी टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे बघू शकता. आता आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. मी आता इथे 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. इथे बघू शकता. आता आपल्या भाजीला 1-2 उकळी येऊ द्यायची चांगली. आणि आता आपण इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. मी ते अंदाजानुसार मीठ टाकून घेणार आहे. 1 चमचा, साधारण 1 चमचा मीठ असेल हे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्या अंदाजानुसार. हे अशा मुगाचं मेदगं पण म्हणू शकतो आपण याला, या भाजीला हिरव्या मुगाचं मेदगं, कोणी मुगाचे भाजी पण म्हणतात. तर अशा पद्धतीने आपली ही खूप खायला पण छान लागते. आणि ही भाजी आपण भातासोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो,
आणि पोळीसोबत पण खाऊ शकतो. अशा पद्धतीची भाजी तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळं व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण याला आता असं 2-3 उकळ्या आणून द्यायच्या आहेत. उकळी काढून घ्यायची, 1-2 उकळ्या आपण याला शिजू द्यायची. चांगली शिजली की आपण आपली भाजी तयार होऊन जाते. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा. इथं आपल्या भाजीला छान उकळी फुटू द्यायची. असे मुगाचं मेदगं तयार झालेलं आहे. मुगाची भाजी, आपण याला मुगाची भाजी पण म्हणू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इथे बघू शकता आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. इथे आता आपली भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता. यावेळेला आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.